आज मन बोलते, पक्षी होऊन डोलते. चालून चालून थकलो मी फार. आता वाटते पंख लावूनी व्हावे स्वार. आकाशातले पहावे उडत उडत रंग. पावसातही भिजवावे चिंब चिंब हे अंग. शोधूनी स्वतःचे अन्न मी खावे. आज मज वाटते मी पक्षी व्हावे. या झाडावरून त्या झाडावर जाऊन मी डोलावे. सर्व पक्ष्यांशी मनसोक्त बोलावे. पूर्ण आकाशात मी मनसोक्त फिरावे. आज मज वाटते मी पक्षी व्हावे. अभ्यासाचा नको मला ताण. पक्षाच्या जीवनाचे घ्यावे थोडेसे ज्ञान. मानवाच्या जीवनात प्रश्न आहेत फार. म्हणूनच वाटते व्हावे मी खार. सकाळी सकाळी निघावे मी शोधायला अन्न. स्वतःच्या जीवनात रहावे मी मग्न. माणसासारखे आयुष्य जगावे तरी कसे. पक्षी होऊनी आनंदाचे उमटवावे ठसे.